तुम्हालाही असं वाटत असेल की तुमच्या पोटीही असं बाळ जन्माला यावं, की इतकी अफाट गरिबी, शिक्षणाची सोय नाही, खायला अन्न नाही, घरामध्ये शिकलेलं कोणी नाही, शिकायला सुद्धा मुभा नाही आहे. एवढ्या सगळ्या अडचणी असून देशाचं सर्वोच्च पुस्तक म्हणजे संविधान ज्या व्यक्तीने लिहिलं, असा व्यक्ती माझ्यासुद्धा पोटी यावा असं जर तुम्हाला वाटत असेल तर यात काही गैर नाही. परंतु इतराच्या पोटी आलेला असा मुलगा, त्या व्यक्तीचं फक्त धर्माच्या नावाखाली आपण तिरस्कार, आपण द्वेष करावा, हे कितपत योग्य आहे? आज संविधान दिवस या निमित्तानं मी तुम्हाला हा प्रश्न विचारतो की या देशामध्ये सर्वोच्च पुस्तक जे या पूर्ण देशाला एकत्र बांधून ठेवते, असं पुस्तक लिहिणाऱ्या त्या महामानवाला आपण किती द्वेष करावा? जर तो आपल्या पोटी आला असता तर का आपण खरंच द्वेष केला असता?